नमस्कार, प्रजाहित न्यूज 24 मधून लातूर शहरामध्ये एक सोलापूरहून एक महिला या ठिकाणी कामाच्या निमित्तानं स्वामी इडली सेंटर जी सिद्धेश्वर जत्रेमध्ये ह्या ठिकाणी आलेली होती आणि त्या महिलेनं ह्या ठिकाणी कामावर घेऊन येऊन देखील त्या ठिकाणी 2 दिवसापूर्वी त्या महिलेला कामावरून बाहेर काढलेलं आहे आणि त्याबरोबर मोहन गौडा यांच्या मित्रपरिवाराने आणि त्याचप्रमाणे यातल्या शेजारी धर्माच्या लोकांनी काही त्या महिलेला निवस्त्र ह्या ठिकाणी पाहिलेले आहे आणि सोशल मीडियावर ज्या प्रकारे मोहन गौडा यांनी आणि व्हॉट्सअपवर त्याचप्रमाणे फेसबुकवर ज्या प्रकारे टाकले आणि त्याची प्रजाहित न्यूज चॅनल दखल घेत आम्ही सोलापूरचे जिल्हा संपादक आकिब नाईकवाडी यांच्याशी संपर्क साधला। त्यांनी या ठिकाणी महिलेचा शोध काढला आणि तिथल्या नातेवाईकाशी त्यांनी संपर्क केला आणि त्यांच्या नातेवाईकाचा फोन प्रजाहितच्या न्यूज चॅनलला आलेला आहे आणि त्याचबरोबर त्या महिलेला घेण्यासाठी त्यांचे सोलापूरचे काही या ठिकाणी नागरिक या ठिकाणी येत आहेत। त्याचबरोबर आपण पाहू शकता की ह्या महिलेला ज्या प्रकारे निवस्त्र या ठिकाणी पाहण्यात आलं, शेजारच्या लोकांनी त्या महिलेला जेवण वगैरे देऊन त्याचबरोबर साडी वगैरे त्यांना कपडे वगैरे देऊन ह्या ठिकाणी शांत या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे। त्याचबरोबर त्या स्वामी यांना आम्ही संपर्क केला, त्यांनी देखील ह्या ठिकाणी यायला येत आहेत, त्यांना त्यांच्या ताब्यामध्ये ही महिला देण्यात येत आहे आणि त्याचबरोबर आपण काही चर्चा करणार आहेत मोहन गौडा यांच्याशी। मोहन, तुम्ही नेमकं काय म्हणाल आजच्या ह्या घटनेचं? सकाळी आम्ही ज्यावेळेस आलो आमच्या बांधकामावर त्यावेळी ही महिला निर्वस्त्र अवस्थेत होती। मग आम्ही शेजाऱ्यांना आमच्या संपर्क साधला की यांना साडी वगैरे द्या। आम्ही साडी वगैरे त्यांनी साडी वगैरे यांना दिली। मग यांना जेवण वगैरे खाऊ घालून यांना पूर्णपणे विचारण्यात आलं। यांनी सांगितले की सोलापूरचं राहणारे आहेत आणि कशा कामानिमित्त इथं काहीतरी आलेत। आता ते बाकीचे नाव आम्हाला माहीत नाहीत, पण आता प्रजाहित 24च्या या संपर्क साधल्यामुळं आम्हाला पुढचे काही कळालं, बस एवढंच। काय नाव आहे आजी? लक्ष्मी मल्लेश्वरम। कामाला आलतो। कोण आणलं होतं? हे मालक फोन केला होता। मालकाने फोन केला होता। बरं। सोलापूरमध्ये कोण कोण राहतं तुमच्या घरी? गडी नाहीत घरी कोण कोण आहेत तुमच्या? मुली वगैरे, नवरा? मला इथं आता संवादनला आला होता आमचा मुलगी, यांचा नवरा। बहुतेक ह्या महिलेच्या डोक्यावर थोडाफार काही परिणाम झालेला आहे। त्याचप्रमाणे आपण पाहू शकता की तिला काही पूर्णपणे काही बोलता येत नाही आणि सांगता पण येत नाही, फक्त नाव आणि गावाचं नाव हे सांगितलेलं आहे त्यांनी। आणि प्रजाहित न्यूजच्या मार्फत ह्या महिलेचा शोध आम्ही सोलापूरहून काढलेला आहे। त्याचप्रमाणे सिद्धेश्वरच्या यात्रेमध्ये ह्या ठिकाणी कामाला घेऊन येणं आणि अशाच प्रकारे एक महिलेला सोडणं हे कंचित बरोबर नाही। त्याचप्रमाणे आपण पाहू शकता की असल्या लोकांवर प्रशासनाने कारवाई करावी आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये असल्या महिलांवर अन्याय होऊ नये हेच आमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून हा एक संदेश सर्व नागरिकांना देण्यात येत आहे। त्याचबरोबर मी खयूम शेख सोबत रिया शेख। नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र।